तर आज आपण बोलणार आहे नवीन पीसी बनवताना कोणकोणत्या खबरदारी घ्यायला पाहिजेत. तर सगळ्यात आधी हा प्रश्न येतो प्रत्येकाच्या मनात, जर मी घरच्यांना सांगितला का मला नवीन पीसी बनवायचा आहे घरच्या घरी, तर ते बोलतात का नाही, आमचे घरचे परवानगीच देणार नाही या गोष्टीसाठी. जर त्यांना सांगितलं का मी सामान आणेन आणि घरच्या घरी पीसी बनवण्याचा प्रयत्न करेन, तर ते त्यासाठी तयार नसणार. तर सगळ्यात आधी त्यांना तयार करा. सांगा आपल्या घरच्यांना का मी जर स्वतःहून पीसी बनवला तर त्याचे खूप फायदे असतील. मला त्याचा नॉलेज होईल का, जर पुढे जर फ्युचरमध्ये माझ्या पीसीमध्ये काही प्रॉब्लेम आला तर मी तो स्वतः दुरुस्त करू शकेन. आणि खूप खूप माहिती मिळते त्यामध्ये. आणि दुसरे म्हणजे त्यांची जी भीती असते, त्यांना सांगा चुकून जर कोणती वायरिंग माझ्याकडून चुकीची झाली किंवा काही चुकीचं झालं तरी पीसी खराब होणार नाही, पीसी जळणार नाही. हां, फक्त तो चालू होणार नाही. त्यामुळे ती थोडीशी जी पण दुरुस्ती असेल ती तुम्ही पुन्हा चेक करून कराल तर तो पीसी चालू होईल. त्यामुळे ही भीती नका बाळगू का तुमचा पीसी जळून जाईल किंवा पूर्ण बंदच होऊन जाईल, पैसे तुमचे वाया जातील. तर हा प्रश्न पूर्ण डोक्यातून काढून टाका. तर मग सगळ्यात आधी तर तुम्ही तुमच्या घरच्यांना कन्व्हिन्स करा का मला माझा पीसी बनवायचा आहे घरच्या घरी. त्यामुळे तुम्हाला घरच्यांना कन्व्हिन्स करून प्री बिल्ड पीसी आणण्याची गरज लागणार नाही. तुम्ही स्वतःच ते कस्टमाइज कराल. तर पहिला पॉईंट क्लिअर झाला, तुम्ही पीसी स्वतः बनवण्यासाठी तयार आहात. तर मग दुसरा पॉईंट हा येतो का तुम्ही किती पैसे लावणार आहात, म्हणजे तुमचा बजेट काय आहे, किती रुपयामध्ये तुम्हाला पीसी बनवायचा आहे. तर तो आधी फिक्स करा. आणि कमीत कमी माझ्या मते तरी तुम्ही 25 ते 30 हजार रुपयाचा तरी पीसी बनवण्यासाठी तयार ठेवा. त्यामध्ये सुद्धा दोन ऑप्शन येतात का तुम्हाला फक्त पीसी बनवायचा आहे का पूर्ण सेटअप बनवायचा आहे. तर आधी हे फिक्स करा का तुम्हाला पूर्ण सेटअप तयार करायचा आहे का तुमचा मॉनिटर आणि पेरिफरल्स तुमच्याकडे आहे, फक्त तुम्हाला नवीन पीसी बनवायचा आहे. तर हे क्लिअर करा का तुम्हाला 30,000 रुपये किंवा 25,000, जो पण तुमचा जो बजेट आहे त्यामध्ये तुम्हाला पीसी बनवायचा आहे. पण कमीत कमी 25 ते 30 हजार रुपयाचा तरी पीसी बनवा. कारण त्याच्या कमी जर तुम्ही बनवला तर तुम्हाला खूप ओल्ड ओल्ड पार्ट्स भेटतील किंवा किंवा तुम्हाला खूप जुन्या टेक्नॉलॉजीमध्ये वावरावं लागेल. त्यामुळे ॲटलिस्ट 25 ते 30 हजार रुपये तरी तयार ठेवा. मग तुमचा एक गोल फिक्स जातो का तुम्हाला एक बजेटचा अंदाज भेटतो का मी पीसी 50,000च्या आत बनवणार, 40,000च्या आत बनवणार किंवा 60-70, जो पण तुमचा हिशोब असेल त्या हिशोबी तुम्ही पीसी बनवणार. तर दुसरा पॉईंटही तुमचा क्लिअर झाला. तर मग तिसरा पॉईंट हा येतो का तुम्हाला कोणत्या प्रोडक्ट्स मागवायचे आहेत, तुम्हाला काय मागवायचं आहे, म्हणजे इंटेलकडून मागवायचं आहे, AMD कडून मागवायचं आहे किंवा कोणते प्रोडक्ट्स कोणते तुम्ही सिलेक्ट कराल. तर त्यासाठी पहिलेच तुम्ही तयार ठेवा का तुमचा बजेट कोणता आहे, त्या हिशोबे तुम्हाला कोणते बेस्ट वाटेल ते करा. त्यासाठी तुम्हाला स्वतःचा नॉलेज पाहिजे. तर त्यासाठी तुम्ही ना खूप साऱ्या व्हिडिओज बघा. त्यामुळे तुम्हाला खूप माहिती मिळेल का तुम्हाला एक्झॅक्टली काय घ्यायचे त्या किमतीमध्ये. फॉर एक्झाम्पल आता मी धरून चालतो का तुम्हाला 30,000 रुपयाच्या आत पीसी बनवायचं आहे, 25,000च्या आत पीसी बनवायचं आहे. तर तुम्ही खूप व्हिडिओज बघितले ना तर तुम्हाला ॲटलिस्ट नॉलेज होईल. तर तुम्हाला ॲटलिस्ट याची माहिती मिळेल का तुम्हाला कोणकोणते प्रोडक्ट घ्यायचे आहेत आणि त्या प्रोडक्टमध्ये कोणती वस्तू फिट होते. जर 30च्या आत बनवायचं झालं तर तुम्हाला नॉलेज येतो का तुम्हाला APU बिल्ड करायचा आहे. कारण 30-25 हजार रुपयामध्ये तुम्ही ग्राफिक कार्ड तर नक्कीच लावणार नाही. मग त्यासाठी काय कराल, एक वही पेन घेऊन एक लिस्ट तयार करा की तुम्हाला काय काय खरेदी करायचं आहे. एक ग्राफिक कार्ड लिहा, प्रोसेसर लिहा, रॅम लिहा, ही पूर्ण लिस्ट तयार करून ठेवा. मग त्यामध्ये जे जे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत त्याच्यावर स्टार करा. जर तुमचा बजेट नसेल तर तुम्हाला एकच रॅम घ्यायची आहे तर एक रॅम लिहा आणि त्याच्यावर स्टार करा. तुम्हाला SSD कंपल्सरी घेणंच आहे. का, तर त्यासाठी सुद्धा मी आधी एक व्हिडिओ बनवली आहे, SSD आणि हार्ड ड्राईव्हमधील काय फरक आहे. ती व्हिडिओ तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला एक अंदाजा मिळेल का SSD घेणे का गरजेचं आहे. त्यामुळे SSDला सुद्धा स्टार करून ठेवा. मदरबोर्ड तुम्हाला घेणंच आहे त्याला स्टार करून ठेवा, कॅबिनेटला स्टार करून ठेवा. म्हणजे ज्या ज्या गोष्टी आहेत त्याला तुम्ही स्टार करून ठेवा. आणि मग त्या हिशोबी तुम्हाला अंदाज लागेल का कोणत्या गोष्टीसाठी किती पैसे लावायचे आहेत. तर हा तिसरा पॉईंटही तुमचा क्लिअर झाला का तुम्हाला कोणते प्रोडक्ट्स घ्यायचे आहेत. मग नंतर चौथा पॉईंट येतो का तुम्हाला कुठून घ्यायचे ते प्रोडक्ट्स. ऑनलाईन घ्यायचे आहेत, कुठल्या वेबसाईटमध्ये तुम्हाला भेटतील का ऑफलाईनमध्ये तुमच्या जवळपासच्या मार्केटमध्ये भेटतील. तर अनफॉर्च्युनेटली त्याचीही एक व्हिडिओ मी बनवली आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये ती लिंक आहे, ती नक्कीच बघा की ऑफलाईन आणि ऑनलाईन परचेस करताना काय खबरदारी घ्यावी. ऑफकोर्स मी त्या व्हिडिओचाही प्रमोट करत आहे. ठीक आहे, तुम्ही ती बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला एक अंदाज मिळेल. ज्या ज्या व्हिडिओ मी सांगत आहे ना सर्व व्हिडिओचे लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तुम्ही नक्की चेक करा.
आता तुमचे 4 पॉईंट क्लिअर झाले. तुम्हाला स्वतः पी सी बनवायचा आहे, तुम्हाला पी सी किती रुपयामध्ये बनवायचा आहे, कोणकोणते पार्ट्स घ्यायचे आहेत आणि कुठून घ्यायचं आहे तेही क्लिअर झालं. हे सगळं झालं, तुमचे प्रोडक्ट्स तुमच्या जवळपास आले. तर मग हा प्रश्न येतो का पी सी बनवायचा कसा? सोपी गोष्ट आहे, कोणीही करू शकतं. 10 वर्षाची पोरंसुद्धा करू शकतात. प्रत्येक पार्ट्सवर नावं लिहिलेली असतात, ते फक्त पिनं अटॅच करायचे असतात. पण मेन गोष्ट ही असते ती प्रोडक्ट सिलेक्ट करताना, का तुम्ही कोणते प्रोडक्ट सिलेक्ट करतात. नाहीतर खूप वेळेला काही लोकांकडून चुकी होते का ते वस्तूंमध्ये चांगल्या गोष्टींमध्ये पैसे इन्व्हेस्ट करतात आणि मग पॉवर सप्लायमध्ये कंजूसी करतात आणि साधा पॉवर सप्लाय घेतात. ती गोष्ट हानिकारक असू शकते. मग त्या गोष्टीमुळे तुमचा पी सी जळू शकतो. आणि दुसरी एक खबरदारीची गोष्ट असते म्हणजे थर्मल पेस्ट लावताना तुम्ही नीट लावा. कारण तो जर तुम्ही जास्त प्रमाणात लावला तर तो पसरू शकतो आणि त्यामुळे तुमचा मदरबोर्ड जळू शकतो, म्हणजे डॅमेज होऊ शकतात त्यातील प्रोडक्ट्स. दुसरा कोणताही असा हानिकारक किंवा कोणतीही अशी खबरदारीची गोष्ट नाही आहे. तुम्ही सोप्या आणि सरळ पद्धतीने समजून तुम्ही स्वतःचा पी सी बनवू शकता. तुम्ही कोणत्याही यूट्यूबरची स्टेप बाय स्टेप कशी बनवलेली पी सीची व्हिडिओ आहे ती बघा. मी आता यासाठी बनवलं नाही, कारण बहुतेक लोकांना 2020मध्ये कसं पी सी बिल्ड करायचं ही माहिती असतेच. पण जरी तुमचा आग्रह असेल तर नक्कीच त्यासाठी मी व्हिडिओ बनवण्यास तयार आहे. तर तुम्हाला वाटत असेल का तशी मी व्हिडिओ बनवावी, तर नक्कीच मला एकही जर कमेंट आला तर मी नक्की त्यासाठी व्हिडिओ बनेन. कारण मला वाटत नाही का याची काही गरज असेल. कारण कोणीही ती व्हिडिओ जुन्या कोणत्याही यूट्यूबरची व्हिडिओ अशी पाहिली तर त्यांना नक्कीच समजेल का कसा प्रोसेसर लावावा, कशी थर्मल पेस्ट लावावी, फॅन कसा फिट करावा आणि कोणत्या पिना कुठे कुठे लावाव्या. सोप्या बारीक सारीक गोष्टी आहेत, त्या कोणीही करू शकतं. तिथे नावं लिहिलेले असतात का तुम्हाला USB 3 कुठे लावायचा आहे, तो जस्ट तिथे कसा लावायचा. या सोप्या गोष्टी आहेत, त्या तुम्ही आरामात एका व्हिडिओमध्ये कोणाच्याही पाहिल्यावर तुम्हाला समजून जाईल. आता हे सगळं क्लिअर झालं, तुम्ही पी सी बनवला आणि तरी तो स्टार्ट नाही झाला तर घाबरण्याची काहीच गरज नाही. ते तुम्ही आरामात सॉल्व करू शकता. तुम्ही पाहिलं, सर्व व्यवस्थित केलं, क्लिक केलं, तरी पण तुमचा पी सी चालू होत नाही. मग कुठे गडबड झाली? तर छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्या तुम्ही लक्षात दिल्या ना तर तुमचं चालू होऊन जाईल पी सी. सगळ्यात आधी तुम्ही चेक करा, जर तुम्ही ग्राफिक कार्ड लावला असेल तर ग्राफिक कार्डलाच तुमची मॉनिटरची पिन अटॅच आहे का ते चेक करा. खूपदा काय होतं की लोक ग्राफिक कार्ड घेतात आणि ग्राफिक कार्डला न लावता हार्डवेअरला पिन लावतात. मग ती चुकी झाली आहे का तुमच्याकडे ते चेक करा. दुसरं चेक करा तुमचे कनेक्शन लूज तर नाही आहेत ना, सर्व प्रॉपर कनेक्शन फिट करा. वाटलंच तर पुन्हा काढा, पुन्हा लावा. मी तर म्हणतो तुम्ही पी सी बनवताना ना सुरुवातीला आधीच मदरबोर्डवरती सर्व कनेक्शन लावून एकदा चालू करून पाहावे, म्हणजे तुम्हाला खात्री होऊन जाईल का पी सी चालू होतोय. मग त्यानंतर वाटलंच तर तुम्ही कॅबिनेटमध्ये फिट करा सर्व व्यवस्थित. म्हणजे करायला तुम्ही तसंही करू शकता, पण तुमची मेहनत वाढेल. मग तुम्हाला ते पूर्ण खोलावे लागेल, काढावे लागेल, पुन्हा चेक करावे लागेल. ते नको व्हा म्हणून तुम्ही आधीच वाटलंच तर मदरबोर्डला लावून चेक करा. आता तुम्हाला वाटतं तरीही चालू होत नाही, तर मग काय प्रॉब्लेम असेल? मग छोट्या बारीक सारीक गोष्टी असतात. नवीन पी सी बनवताना खूप लोकांना माहिती नसतात त्या गोष्टी. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक प्रोसेसर घेतला आहे, पण तुम्हाला माहिती नाही त्यात इंटिग्रेटेड ग्राफिक्स आहेत का नाही, आणि तुम्ही ग्राफिक कार्डही लावला नाही, मग तुम्हाला तो डिस्प्ले कसा दिसेल? त्यामुळे छोट्या गोष्टी तुम्ही चेक करा. जर तुम्ही प्रोसेसर घेत असाल तर त्यात इंटिग्रेटेड ग्राफिक्स आहेत का ते चेक करा. जर नसतील तर तुम्हाला ग्राफिक कार्ड लावणे मग कंपल्सरी आहे. आणि यानंतर नक्कीच तुमचा पी सी वर्क करेल, नक्कीच पी सी चालू होऊन जाईल तुमचा. तर नक्कीच मी म्हणतो तुम्ही स्वतःचा पी सी स्वतः तयार करण्याची तयारी ठेवा आणि कराच. कारण खूप गोष्टीचं नॉलेज तुम्हाला मिळेल आणि सोप्या गोष्टी आहेत. तुम्ही एकदा पी सी बनवाल ना आणि तुमचा पी सी चालू झाला ना तर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल का हां मी करू शकतो. आणि मग काय होईल, तुम्ही या गोष्टींच्या ॲडिक्शनमध्ये जाल. तुम्ही मग रिसर्च कराल, खूप व्हिडिओज पाहाल, मग तुमचा आस्ते बजेट वाढायला लागेल का, मी ते पण सांगतो. मग तुम्हाला हळूहळू नॉलेज येईल का हां माऊसमध्ये ऑम्रॉन स्विच असले तर चांगला फायदा होतो. मग तुम्ही माऊससाठी पैसे वाढवाल. हां मेकॅनिकल कीबोर्ड वापरावा, मग गेमिंगमध्ये मजा येते. मग तो साधा 400-500 रुपयावाला पी सी, साधा 400-500 रुपयावाला कीबोर्ड का वापराल तुम्ही? द्याल फेकून आणि नवीन मेकॅनिकल कीबोर्डच्या मागे लागाल. मग या थोड्या गोष्टींची तुम्हाला माहिती मिळेल ना, तसा तुम्हाला त्याचा ॲडिक्शन लागेल. मग तुम्ही आस्ते त्यामध्ये घुसून जाल. ही चांगली गोष्ट आहे ॲक्च्युली.
तर आजची व्हिडिओ एवढी काही खास नव्हती, तुम्हाला फक्त बेसिक नॉलेज द्यायचं होतं का तुम्ही स्वतःचा पी सी स्वतः बनवा आणि त्यासाठी तयारी ठेवा, कारण त्यात काहीच बिघडणार नाही. जर तुम्हाला इंटरेस्ट आहे टेक आणि पी सी बिल्डमध्ये तर चॅनलला नक्की चेकआउट करा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत राम राम.